सुपा गावाचे सरपंच योगेश रोकडे यांनी सुप्यातील गरजवंतांना मदतीचा हात देत सुमारे 250 परिवाराला 15 दिवस पुरेल एवढा भाजीपाला घरपोच दिला आहे. सुप्यात कोरोनाने महारुद्र रूप धारण केले आहे. जवळजवळ एक महिना होत आला आहे सुपा बंद आहे. तर सुप्यात तालुक्यात सर्वात जास्त कोरोनाबाधित रुग्ण सापडत असल्याने पारनेरच्या तहसीलदार श्रीमती ज्योती देवरे यांनी सुप्याची बिकट परिस्थिती पाहता गेल्या 15 दिवसापासून रुग्णालय व औषध दुकाने वगळता सर्व बंदचे आदेश दिले होते. त्यामुळे नागरिकांना भाजीपाला मिळणे खूप अवघड झाले होते. तर काही जागृत नागरिक कोरोना संसर्गाच्या भीतीने भाजीपाला खरेदीला बाहेर येत नव्हते. तर काही हातावर पोट असणाऱ्या नागरिकांचा रोजगार बंद असल्याने त्यांच्यात काही खरेदी करण्याची दाणतच राहिली नाही. अशा अवघड परिस्थितीत सुप्याचे सरपंच योगेश रोकडे व त्यांचा मित्रपरिवार या सामान्यांसाठी मदतीला धावून आला. श्री रोकडे यांनी मिरच्या, आले, कोथिंबीरसह 16 प्रकारच्या भाज्यांचे अर्धा एक किलोचे पॅकिंग करत या 16 भाज्यांचे एकूण 250 किट बनवले व मित्रमंडळाच्या सहकार्याने सुपा गावातील 250 परिवारांना सोमवारी घरपोच केले. समाजासाठी आपलेही काहीतरी देणे लागते या सामाजिक भावनेतून सरपंच रोकडे यांनी केलेली ही मदत सर्वसामान्यांना लाख मोलाची ठरत आहे. कारण आज सुप्यात भाजीपाला मिळतच नाही आणि मिळालाच तर कोणतीच भाजी 20 रुपये पावशेच्या आत नाही. अशा वेळी रोकडेंनी 15 दिवसाचा भाजीपाला घरपोच दिल्याने नागरिकांतून खूप समाधान व्यक्त होत आहे. सरपंच रोकडे यांना या कामी त्यांचे बंधू प्रसाद रोकडे, कृष्णा कोल्हे, निखिल पवार, ललित अवचिते, सागर सूर्यवंशी, गोरखा पवार, किरण आनंदकर, बाळू शिंदे, दादा पोपळघट, सचिन रोकडे, राजू ठोकळ, शुभम गायकवाड, दादा गवळी, गणेश साळवे आदी मित्रपरिवाराने मोठी मदत केली. श्री रोकडे यांच्या या उपक्रमाचे नागरिकांतून मोठे कौतुक होत आहे. तर रोकडे यावेळी म्हणाले, अजून 2 दिवसांनी पुन्हा जे गरजवंत राहिले आहेत अशा नागरिकांना भाजीपाला पोहोच केला जाईल. ब्युरो रिपोर्ट, मायभूमी न्यूज, सुपा. मायभूमी न्यूज आवाज जनमनाचा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.